दिवाळी म्हटलं की माझ्या मनात एकच ओढ लागायची, ती म्हणजे मामाच्या गावी जाण्याची. फटाक्यांचा आवाज, मातीचा सुगंध, आकाशात पसरलेले दिव्याचे झगमगाट आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शहराच्या गर्दीपासून दूर मोकळ्या हवेत मोकळा श्वास घेण्याची संधी. सध्या मी शहरातच राहत होतो. रोजची तीच धावपळ, ट्रॅफिक आणि कामाचा ताण. कधी कधी तर वाटतं की आपण मशीनच झालो आहोत. म्हणूनच दिवाळीच्या सुट्ट्या लागल्या की मी क्षणाचाही विलंब न करता लगोलगच गावाकडे जायचो. जे आपल्याकडे नसतं तेच आपल्याला सगळ्यात जास्त हवं असतं. हे वाक्य गाव सोडून शहरात राहायला आलेल्या प्रत्येक माणसाला वेगळं सांगायची गरज नसते. तर या दिवाळीतही तसंच झालं. सुट्ट्या लागल्या आणि मी लगेच मामाच्या गावी जायचं ठरवलं. मन इतकं आनंदी होतं की प्रवासाचा थकवा अजिबात जाणवतच नव्हता. माझे मामा, त्यांचा मोठा वाडा आणि तिथले माझे बालपणीचे मित्र, विशेषतः माझ्या मामाचा मुलगा सुनील आणि माझ्या चुलत मामाचा मुलगा अनिकेत. अनिकेत म्हणजे भीतीचा पुतळाच. भूताचं नाव जरी निघालं तरी त्याच्या अंगावर काटा यायचा आणि आम्हाला त्याची भीती काढून त्याची मजा घेण्यात वेगळीच मजा वाटायची. संध्याकाळी साधारण 4-4:30च्या सुमारास आम्ही गावाच्या फाट्याजवळ पोहोचलो. समोरून मामा आम्हाला घ्यायला आलेले दिसले आणि माझा आनंद अजूनच वाढला. थोड्या वेळातच आम्ही मामाच्या मोठ्या वाड्यात पोहोचलो. दिवाळीच्या दिवसात तो वाडा म्हणजे जत्राच असायचा. नातेवाईक, पाहुणे, हशा, गप्पा आणि फराळाचा सुगंध. संपूर्ण वाडा आनंदाने भरून जायचा. संध्याकाळी सगळे एकत्र जेवायला बसायचे. पूर्ण परिवारासोबत जो जेवायचा आनंद असतो त्याची तुलना कुठल्याही गोष्टीशी होऊ शकत नाही. त्या क्षणी मला जाणवलं, खरं सुख हे इथेच आहे. जेवण झाल्यावर आम्ही आधीच बेत आखला होता की झोपायला शेतातच जायचं. थंडगार वारा, वर आकाशात चंद्र आणि आजूबाजूला नीरव शांतता. वावरात झोपायची मजाच काही और असते. आजी आणि मामी मात्र तयार नव्हत्या. रात्री तिकडे जाऊ नका असं त्या वारंवार सांगत होत्या. पण तरुण रक्त, आम्ही मात्र हट्टच धरला. शेवटी त्याने नाईलाजाने परवानगी दिली. पण एकच सूचना की सांभाळून जा. घरच्यांच्या गप्पा ऐकत थोडा वेळ शांत बसलो आणि मग आम्ही तिघं म्हणजेच मी, सुनील आणि अनिकेत वावराच्या दिशेने निघालो. चालताना आमची मस्करी सुरू होती. अनिकेतची भीती काढण्यात आम्हाला वेगळीच मजा येत होती. तो सारखा मागे वळून बघायचा आणि आम्ही त्याला अजूनच चिडवायचो. तेवढ्यातच सुनील अचानक थांबला. अरे मला एक शॉर्टकट माहिती आहे, तो एकदम शांत आवाजात म्हणाला. आज आपण तिकडूनच जाऊयात का? सुनील गावातलाच होता आणि वावरही त्याचंच, म्हणून मी जास्त प्रश्न विचारले नाहीत. तो आता पुढे चालू लागला. पण एक गोष्ट मात्र मला लगेच खटकली. सुनील आता आमच्याशी अजिबात बोलत नव्हता. एरवी खूप बडबड करणारा सुनील आता मात्र मान खाली घालून शांतपणे चालत होता. अरे सुनील, काय झालं तुला? मी त्याला आवाज दिला. तो अजिबात थांबला नाही, मागे वळूनही पाहिलं नाही. मी त्याच्या जवळ गेलो आणि त्याचा हात घट्ट पकडला. पण पुढच्या क्षणी त्याने माझ्या हाताला जोराचा हिसका दिला. अनिकेत घाबरला आणि पहिल्यांदाच माझ्याही मनात थोडीशी भीती दाटून आली. मला वाटलं तो आम्हाला घाबरवण्यासाठी नाटक करत असेल. अरे खूप झाला आता, आधीच उशीर झालाय, मी त्याला हसतच म्हणालो. पण तो अजूनही शांत. तो फक्त पुढे चालत राहिला. आम्ही थोडं पुढे गेलो आणि तेवढ्यातच समोर मोठं पाण्याचं तळं दिसू लागलं आणि सुनील तो सरळ त्या तळ्याकडे चालत होता. त्या क्षणी मात्र माझ्या डोक्यात आजीची गोष्ट चमकून गेली. चकवा. बहुतेक सुनीलला चकवा लागला असावा. चकवा लागला की माणूस थेट पाण्याकडे जातो आणि तो पाण्यातच जीव सोडतो. माझं पूर्ण शरीर एका जागीच गोठलं. हातपाय हलत नव्हते. काळी छाती धडधडायला लागलं. आजूबाजूला प्रचंड शांतता होती. दूर कुठेतरी कुत्रे भुंकत होते आणि वाऱ्यामुळे झाडांची पानंही सळसळू लागली. मी मोठ्यानं ओरडलो, अरे सुनील, पुढे तळ आहे, कुठं चाललाय तू? पण त्याच्या चालण्यात मात्र कसलाही फरक पडला नाही. जणू काही तो आमचा आवाज ऐकतच नव्हता.
अनिकेत आता अक्षरशः थरथरत होता. त्याचा हात माझ्या हातात घट्ट पकडलेला. अरे गणा, आपण परत जाऊया का? त्याचा आवाज इतका कापरा होता की माझं काळीज अजूनच जड झालं. पण माझं लक्ष मात्र पूर्णपणे सुनीलकडेच होतं. तो तळ्याच्या इतक्या जवळ पोचला होता की अजून 2-3 पावलं आणि तो थेट तळ्यात पडला असता. तेवढ्यातच अनिकेत धावतच जाऊन त्याला थांबवण्याचा प्रयत्न करू लागला. त्याने सुनीलचा हात पकडला. पण पुढच्या क्षणी जे घडलं ते बघून माझ्या अंगातलं रक्तच गोठलं. सुनीलने अनिकेतला इतक्या जोरात ढकललं की तो चक्क हवेत उडून लांब का लांब फेकला गेला. अनिकेत जमिनीवर आपटला आणि वेदनेनं मोठ्यानं ओरडला. ते दृश्य, मी आजही ते दृश्य विसरू शकत नाही. आता मात्र मला खात्री पटली होती की सुनील मस्करी करत नव्हता. हा अजिबात खेळ नाही, हे काहीतरी वेगळंच होतं. चकवा हा शब्द माझ्या मनात घुमला. याला बहुतेक चकवाच लागलाय. तो आता सुनीलला पाण्यात घेऊन जाईल आणि एकदा तो पाण्यात गेला की तो आम्हालाही पाण्यात उडून घेईल. म्हणजे आमच्या तिघांचाही आज अंत बहुतेक. आणि त्या बिचाऱ्यानेच माझ्या अंगात कुठून तरी ताकद आली. मी धावतच सुनीलकडे गेलो. त्याच्या कमरेभोवती दोन्ही हात घालून मी त्याला जोरात मागे खेचलं. तो जमिनीवर कोसळला. बस, खूप झालं तुझं, मी त्याच्यावर ओरडलो. आणि तेवढ्यातच तो हळूहळू वर बघू लागला. आणि जे मी पाहिलं ते पाहून माझ्या अंगाला अक्षरशः शॉक बसला. त्याचे डोळे पूर्णपणे लाल झाले होते. डोळ्यात माणुसकीपणाचा लवलेशही नव्हता. ती डोळे रागाने आणि विकृतीने भरलेली होती. तो मला रागाने बघत होता, पण तो आता सुनील राहिला नव्हता. माझे पाय थरथर कापू लागले. घसाही आता कोरडा पडला आणि श्वास घ्यायलाही आता मला त्रास होऊ लागला. तो पुन्हा उठला. एक क्षणही न थांबता तो पुन्हा तळ्याकडे चालू लागला. अनिकेत कसाबसा उठून माझ्या जवळ आला. त्याच्या अंगाला जखमा झालेल्या, पण त्याहून जास्त जखमी त्याचं मन होतं. तो जरा कणतच म्हणाला, अरे त्याला पकड, तळ्याकडे जाऊ देऊ नकोस. तो जर तळ्यात गेला तर पुन्हा येत नाही. आम्ही दोघं मिळून त्याला पकडायचा प्रयत्न करत होतो, पण तो इतका ताकदवान झाला होता की आम्ही दोघं मिळूनही त्याला अजिबात सावरू शकत नव्हतो. तो गुरगुरत होता. त्याच्या तोंडातून विचित्र आवाज काढत होता. जणू काही त्याच्या आतमध्ये काहीतरी वेगळंच बोलत होतं. आता मात्र आम्हाला स्वतःच्या जीवाचीही भीती वाटू लागली. पण त्याला एकटं सोडून तिथून पळून जाण्याची हिंमत होत नव्हती. तेवढ्यातच दूरवरून कुणीतरी येताना दिसलं. 2 शेतकरी बैलाला वैरणीचे भारे घेऊन जात होते. त्यांच्याकडे पाहून माझ्या जीवात जीव आला. मी पूर्ण ताकदीनं ओरडलो, ओ काका, इकडे या, इकडे या लवकर. ते दोघेही पळतच आमच्याकडे आले. सुनीलची अवस्था बघताच त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव बदलले. मी इथे घडलेला सर्व प्रसंग एका दमातच त्यांना सांगून टाकला. त्यांनी एकमेकांकडे बघितलं आणि एकजण म्हणाला, अरे याला चकवा लागलाय, याला पकडा आणि त्या बाबळीच्या झाडाजवळ आणा. आम्ही चौघं मिळून कसं तरी सुनीलला आवरलं. तो सुटायचा प्रयत्न करीत होता. आम्हाला चावण्याचाही प्रयत्न करीत होता. शेवटी त्याला आम्ही बाबळीच्या झाडाला घट्ट बांधलं आणि त्याचवेळी एक शेतकरी पळतच गेला. थोड्याच वेळात तो जवळच्या देवळातून अंगारा आणि पाणी घेऊन आला. तोपर्यंत बांधलेला सुनील दोरी तोडायचा प्रयत्न करीत होता. त्याचा आवाज मानवी नव्हताच. त्या माणसाने आधी देवळातलं पाणी त्याच्या तोंडावर मारलं आणि मग देवाचा अंगारा त्याच्या कपाळावर लावला. अंगारा कपाळावर लागताच सुनीलच्या अंगातला तो विकृत जोर जणू कुणीतरी काढून घेतला. तो काही क्षण तसा स्तब्ध उभा राहिला आणि मग हळूहळू जमिनीवर बसला. आम्ही कोणीही जवळ जाण्याची हिंमत करत नव्हतो. त्याच्या डोळ्यात पुन्हा माणुसकी दिसत होती, पण त्या डोळ्यात गहिरी भीतीही दाटलेली होती. थोडं थांबून तो एका कापऱ्या आवाजात म्हणाला, अरे मी इथं कसा आलो? तो प्रश्न ऐकताच माझ्या अंगावर पुन्हा एकदा शहारा आला. त्याला काहीच आठवत नव्हतं. तळं, आमचा संघर्ष आणि अनिकेतला दिलेला धक्का, काहीच नाही. शेतकऱ्यांनी हळूहळू दोरी सोडली. अरे पोरो, आता घाबरू नका,
आता काही बी होणार नाही, पण त्या तळ्याकडे जाऊ नका. आम्ही तिघही जखमी होतो. माझे गुडघे आणि हात रक्ताळलेले होते. अनिकेत अजूनही थरथरत होता. ते दोघे शेतकरी माझ्या मामाच्याच गावातले असल्यामुळे ते आमच्यासोबत घरापर्यंत आले. चालताना त्यांनी जे सांगितलं ते ऐकून आमच्या काळजाचा ठोका चुकला. ते म्हणाले, ही जागा अमावस्येच्या रात्री फार वाईट आहे. इथे आतापर्यंत बरेच लोक चकव्याला बळी पडलेत. काहींना वाचवता आलं, पण काही जण पाण्यातच गेले. थोड्याच वेळात आम्ही सर्व घराजवळ पोहोचलो. तेव्हा सगळीकडे शांतता होती. घरातले सगळे झोपलेले होते. आम्ही ठरवलं, या घटनेबद्दल कुणालाही काही सांगायचं नाही. आम्ही थेट गच्चीवर गेलो आणि वर जाऊन झोपलो. रात्रभर मला तर झोप लागलीच नाही. डोळे मिटले की सुनीलचे लाल डोळे समोर यायचे. कानात तो विचित्र गुरगुरण्याचा आवाज घुमायचा. कशीबशी रात्र सरली आणि सकाळ झाली. दिवाळीचा उजेड घरात पसरला. जणू काही रात्री काहीच घडलं नव्हतं. आजीने आमच्याकडे पाहून विचारलं, काय रे, काय झाले तुम्हाला? हातपायाला हे काय लागलंय? आम्ही एकमेकांकडे पाहिलं आणि ठरल्याप्रमाणे काहीतरी कारण सांगून विषय उडवून लावला. सुनील मात्र शांत होता, कारण त्याला रात्री काय घडलं याबद्दल जराही कल्पना नव्हती. आजही तो प्रसंग आठवला की आमच्या दोघांच्या अंगावर काटे येतात. सुनीलला मात्र तो प्रसंग अजिबात आठवत नाही, पण त्याला याची खात्री पटलेली होती की त्याला चकवा लागला होता. चकवा हा आपली वाट चुकवतो आणि कधीकधी आपल्याला तळ्यात किंवा विहिरीत घेऊन जातो आणि आपला जीव घेतो. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला अनुभव? आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, आपल्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूला येणाऱ्या बेल आयकॉनलाही नक्की दाबा. तर चला मग भेटूया उद्या एका नवीन अनुभवासह. धन्यवाद.